मस्त कडकडीत ऊन पण पडलंय. ते तिन्ही प्रकारचे अद्रक आहेत ना, छान वाळलेले आहेत. आता तुम्हाला आता आवाज दाखवेनच मी. हे बघा. नमस्ते, मी प्रमिला पाटील. आपले कोल्हापुरी किचनमध्ये स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आल्यापासून सुंठ बनवण्याची योग्य पद्धत. तर आता आपण पाहूयात साहित्य काय काय लागतं त्यासाठी. ते आपण आता घेतलेलं आहे अद्रक. हे आलं किती घेतले ते मी दाखवते. आता आम्ही सोलून घेतले. तर आता हे प्लेट याच्यावर ठेवली. याचं 112 वजन झाले. तर आता टेरचं बटन दाबायचं. हे 350 ग्राम वजन झालेलं आहे. हे आता साईडला ठेवणार आहे. सुंठ कसं बनते ती दाखवणार आहे. तर आता आपण कृतीला सुरुवात करूयात. हा काटा पण बंद करून ठेवते. आता जेव्हा अद्रक सुंठ सुकवून झाली का मी तुम्हाला या काट्याचा पुन्हा वापर करून दाखवणार आहे. आता मी तुम्हाला सोलून दाखवते अद्रक. हे बटाटे सोलायचं आहे आपलं. ह्यानेच आपलं सालं काढून घ्यायची. हे बघा. तर ह्या अद्रकाची अशी सालं काढून घ्यायची. जेवढी निघतील तेवढी काढायचं. असं काय सगळीच निघायला पाहिजे असं काय नसतं, पण जेवढं शक्यतो जास्तीत जास्त काढण्याचा प्रयत्न करायचा. जर अद्रकाची सालं काढताना आपल्याला थोडाफार त्रास होतो म्हणजे, आणि अशी गॅप असते त्यामध्ये हे आता जात नाही असं करायला. तेव्हा आपण ह्या सुरीचा वापर करायचा आहे. आणि अद्रक हे कसं मातीमध्ये असतं. तर आता आम्ही आणलं अद्रक त्याला धुवून घेतलं होतं, पण तरी पण कुठे कुठे असं हे बारीक बारीक त्याला होल असतात. त्याच्यामध्ये माती शिरलेली असते. ती माती स्वच्छ अशी धुवून घ्यायची. हे अशा पद्धतीने मी काढून घेतलेले आहे. बाकीचे तर आपल्याला निघतील तेवढी पाण्यात धुताना काढणारच आहोत. या पद्धतीने असं तुम्ही पण सोलून घ्या अद्रक. आणि मी असं भरपूर सारं सोलून घेतलं आहे. आता हे बाकीचं अद्रक मी अशाच पद्धतीने सोलून घेते. झालं. हे आता सर्व अद्रक आपलं सोलून झालेलं आलं. आता पुढची स्टेप आहे हे आलं आता धुवून घ्यायचं. आधी मी धुवून घेतलंच आहे, पण तरी पण जेव्हा सोलून घेतल्यावर कसं ही सालं थोडी थोडी असतात ती निघण्यासाठी आपल्याला या पाण्यामध्ये लिंबू घ्यायचं आहे. हे कापून घ्यायचं. हे बघा, हे गावचं झाडावरचंच लिंबू आहेत. याचा कलर पण आपण पाहू शकतो, ऑरेंज कलर आहे. हे लिंबू आता मी या पाण्यामध्ये पिळून घेणार आहे. तर लिंबामुळे काय होतं, त्या अद्रकची सालं आहेत ना निघण्याला मदत होते. आणि कुठे माती राहिली असली तर ती देखील या लिंबूमुळे निघून स्वच्छ होते. हे अर्धच लिंबू पिळून घ्यायचे आपल्याला. ते मी पुढे आणते. आणि या पाण्यामध्ये लिंबू अद्रक सगळं धुण्याआधी टाकते. ह्याची जी सालं आहे ते आपण लिंबूमुळे काय होणार आहे, बऱ्यापैकी अशी निघतात. हे बघा, लिंबू लागल्यामुळे बघा थोडं वरच्या जरी फिरवली तरी स्वच्छ निघतात. कुठे माती राहिली असली तरी निघून येणार आहे. सुंठेचे फायदे काय आहेत. सुंठ ही गुणकारी आहे. त्याचे औषधी उपयोग भरपूर असतात. म्हणजे जसं आपल्याला पित्त होतं, ॲसिडिटी झाली, गॅसेसचा काय त्रास होत असेल आपल्याला, आता तुम्हाला कावीळ असेल तर सुंठचा उपयोग आहे. सुंठ आणि गूळ याचा जर तुम्ही काढा करून पिलात तर अत्यंत गुणकारी आहे. सुंठेमुळे पचनशक्ती सुधारते. पुढे पुढे मी तुम्हाला सांगतेच. ही सालं वर तरंगत आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे अद्रक धुवून घेतलेलं आहे. आता याला एका काढून घेऊयात. हे आता पाणी बदलून घ्यायचं आणि थोडंसं दुसरं पाणी आणते मी नवीन. आता पुढची स्टेप दाखवते. ह्या चुना घ्यायचा. हे 2 चमचे असे, हे एवढा छोटा स्पून आहे. आम्ही फुल भरून घेतला असा चुना याच्यात टाकायचा. कारण सुंठ म्हटलं का चुन्याचा वापर येतोच. चुन्याचं दूध होतं, निवळी तयार होते.
हे बघा आता हे चुना टाकला आहे मी. हा चुना असं विरघळून घ्यायचा. याच्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही सुंठेला, उलट ते त्याला सपोर्ट असतो चुना म्हणजे. तर चुना कसा उष्ण असल्यामुळे अद्रकाला सुकायला पण लवकर मदत होते. कारण सुंठेला आपल्याला चुन्याचं पाणी लावायलाच लागतं. तर आता मी तुम्हाला पुढचं दाखवते. हे बघा, हे अद्रकाचे आता 2 प्रकार दाखवणार आहे मी तुम्हाला. एक असं कपड्यावर घ्यायचा आणि थोडंसं जे असं ठेचायचं त्याला. म्हणजे असं अक्क टाकल्यामुळं काय होतं, आतून लवकर सुकत नाही. मग असं झेजरून थोडंसं घेतलं ना, हे बघा हे अशा पद्धतीने करून घ्यायचं. थोडं पसरवायचं त्याला आणि ह्या पाण्यामध्ये टाकायचं. आता हे जाड असेल समजा, याचं जाड अद्रक घेतलेलं मी, तर ह्याचे आपण 2 भाग करायचे, पातळ कापं. हे बघा मी इथे ठेवून दाखवते. असं कापल्यामुळं काय होतं, हे अद्रक सुकायला लवकर मिळतं. अख्खं आपण जर चुना लावून ठेवलं तर खूप दिवस लागतात सुकण्यासाठी. मग ते आतून काळा पडण्याची शक्यता असते. म्हणून आणि आतून हे चुना टाकायचं कारण पण तेच आहे की जर हे अद्रक सुकताना काळं पडत नाही आतमध्ये आणि जास्त दिवस टिकतं. आणि असे छोटे असतील ना तर तुम्ही डायरेक्ट टाकलं तर त्याला सुकायला वेळ लागत नाही. असे बारीक बारीक अद्रकचे पीस असतील आपल्याकडे तर आपण हे डायरेक्ट टाकायचे त्याच्यात. अशा प्रकारे मी आता सगळं अद्रक मी चुन्याच्या निवडीमध्ये टाकून घेते. आता 2 तास झालेले आहेत. 2 तास आपण पावटे पाणी छान असं वर निवळलं आहे, खाली चुना बसलेला आहे. तुम्हाला दाखवते आता. हे असं मिक्स करूया आणि हे एक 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 असं कपड्यावर वाळत ठेवायचं. थोडं ऊन बाहेर आलं तर थोड्या वेळाने आपण याला उन्हात वाळत ठेवायचं आहे. तरी कमीत कमी 2-3 दिवस लागतात. जसं आपल्याकडे ऊन असतं त्याच्यावर अवलंबून असतं. कधी जास्त सकाळपासून जर ऊन भेटलं तर 2 दिवसात होतं, नाही तर त्याला 4 दिवस तरी लागतात वाळायला. आणि वाळल्यानंतर जो याचा एकदम सुवास आहे तो अति सुंदर असतो. कसं सुंठ कशी जरा झेजली का घमघमाट सुटतो. ते तुम्हाला वाळवलं मी दाखवेनच थोडंसं फोडून. त्या पाण्याचा वापर दुसरे अद्रक टाकण्यासाठी पण करू शकतो ना? हां, उरलं तर समजा तुम्हाला असं वाटलं की आणखी सुंठ थोडीशी करावी तर याच पाण्यामध्ये तुम्ही टाकली भिजत ठेवली तरी चालेल. हे पाणी किती दिवस राहतं अजून? चुना आहे तो, हे काय 2 दिवस 3 दिवस खराब होत नाही चुना. ओके. कारण हे चुना गरम असतो. तर अशा पद्धतीनं ते सगळं अद्रक झालेलं आहे. तर हे कपड्यात पाणी शोषेपर्यंत याला ठेवायचं आणि मग ऊन बाहेर चांगलं आलं कडक ऊन, त्या उन्हामध्ये आपण आता वाळत टाकणार आहोत. ओके. ते मी आता प्रमोदलाच सांगणार आहे, वर थोडं पत्र्यावर नेऊन वाळत घाल. ओके. ठीक आहे. तर मंडळी आता 2 तासानंतर ही जी सुंठ आहेत ती किती सुकली आहेत पहा. आणि जी सुंठ आहेत ना ती आम्ही आता पंख्यावरतीच वाळवून घेतलेली. तर आता यांना आपण उन्हामध्ये कडकडीत वाळवून घेऊयात. ते बघा मंडळी, मुंबईसारख्या देशात ना वाळवण्यासाठी असं काहीतरी करावं लागतं. मस्त कडकडीत ऊन पण पडलं आहे. तर मंडळी आता मी ऊन उतरल्याच्या नंतर हे अद्रक घ्यायला आलेलो आहे वरती. आपलं अद्रक किती छानपैकी वाळले आहेत, अगदी बारीक झालेले आहेत ते. तर मंडळी आता आपण 2 दिवसांनी पाहूयात. हे अद्रक वाळून घेतलेले आहे. आता आपण पाहू शकता हे किती
छान असं वाळलेलं आहे बघा. अद्रक ठेवताना आपण केवढं मोठं मोठं ठेवलं होतं. काही अद्रक आपण असं अर्धं कापून घेतलं होतं मध्येच, काही ते असं चेचून घेतलं होतं हे बघा, आणि काही अख्खं ठेवलं होतं. ते तिन्ही प्रकारचे अद्रक आहेत ना, छान वाळलेले आहेत. आता तुम्हाला आता आवाज दाखवेनच मी. हे बघा, हे अख्खं अद्रक आहे, हे पण छान वाळलं आहे. आणि आपण कापून घेतलेलं होतं, हे आमचं एका दिवसातच वाळलं आहे. हे अद्रक आपण पातळ स्लाईस केल्यामुळे छान वाळलं होतं. मग त्याला एकच दिवस लागला, पण दोन्ही म्हटलं एकदमच दाखवूया. आणि ह्याची छान अशी सुंठ तयार झालेली आहे. आणि चुना देखील पहा, आपण चुन्यात बुडून ठेवलं होतं, चुन्याच्या निवळीमध्ये. चुना पण छान सुकल्यावर असं सफेद सफेद झालेलं आहे. चुन्यामुळं काय होतं, चुन्यामध्ये हीट असते ना, त्यामुळे अद्रक जास्त लवकर खराब होत नाही, खूप काळ टिकतो. तर अद्रकची सुंठ तयार झाली आहे. तुम्हाला ठेवताना आम्ही वजन करून दाखवलं होतं. आता आपण वाळल्यावर पण वजन करूयात. तर आता काटा आहे, ह्याला आपण आता चालू करूयात. तेलचं बटन दाबलं 0 येतं. आता आपण ही अद्रक, हे सुंठ झालेली आहे, ही सुंठ टाकूयात त्याच्यामध्ये. त्याचं वजन पाहूयात किती होतं ते. पाणी पूर्ण आता सगळं सुकलेलं आहे. यामधलं पाणी पूर्ण सुकलेलं आहे, कडकडीत झालेली आहे ती. तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते. पण तशी अद्रक तुटत नाही सुंठ ही. बघा, ही आता ठेवताना आपण 350 ग्राम ठेवली होती, पण ही 88 ग्रामच झाली आता. म्हणजे ही 90 ग्राम देखील पूर्ण झालेलं नाही आहे. हे 100 ग्राम नाही, एवढं पाणी त्यामध्ये होतं. ते छान सुकलेले आहे बघा. सुंठ आता बरीच लोक दुकानातनं विकत आणतात. तर आता आपण काय करायचं, अद्रकाचं सीझन आलं आहे, कडक उन्हाळा पण बाहेर पडला आहे. आता खूपच अद्रक स्वस्त भेटते, 40 रुपये किलोनी भेटते. मग 1 किलो अद्रक आणून जा तुम्ही, अशा प्रकारे सुंठ तयार केलीत तर तुम्हाला घरच्या घरी फ्रेश सुंठ मिळेल. आणि या सुंठीचा उपयोग कसा असतो, रोजच्या वापरात नसला तरी सणासुदीला असतो. कारण पुरणपोळी, आमरस, मोरंबा, आणि आता सण येतात, रामनवमी येईल, गुढीपाडवा येईल, तर तुम्ही याचा सुंठवडा देखील करू शकता. सुंठवडा त्याचा अप्रतिम येईल. ते तोडल्यावर मी तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, ते पातळ आहे, पण बघा ती छान सुकलेली आहे. मी पातळ स्लाईस केले होते, त्याची तोडून दाखवली मी तुम्हाला. हे बघा, वास देखील आता एकदम सुंदरच येतो आहे. असं वाटतं की आता आपण सुंठवडाच खातो आहे. ही सुंठ कशी झाली आहे, कशी वाटते तुम्हाला, ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही देखील अशीच सुंठ बनवा आणि त्याचा फोटो इंस्टाग्रामवर तुम्ही याचा फोटो पाठवा. चला तर मंडळी, आपण पुन्हा भेटूयात उन्हाळी रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचनमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.